खूपच उशीर झाला यार. काकाला सांगितलेलं न्यायला ये म्हणून. आता यांचे गावचे रस्ते मला कुठे माहिती असणार यार. अंधार ऊन खूप पडलाय. यार इथे कसले गाव आहे, नेटवर्क पण नाही इथे यार. आता अजून किती चालावं लागणार आहे. अंगावर घेतले ते शिंगावर घ्यायलाच लागेल. चल. ए, ए, तू कोण आहेस? हा, तू कोण आहे? अरे मला भियायचं आहे का? मी भूत असल्यासारखं खाले का मी तुका? अरे पण आहेस कोण तू आणि इथे काय करतोय आता? अरे मी बाबण्याचो जी. तू माका उलटा काय विचारत? तू हे काय करत तर सांग माझ्या जागेवर. म्हणजे तुझी जागा म्हणजे वाघाचे पंजे. तू ईश्वर काय करत ह्या येळे? मी नवीन आलोय. माझा काका राहता इथे, तिकडेच जातोय. पण किती उशीर झाला फिरतोय, रस्ताच सापडत नाही. रस्ता सापडत नाही काय? चल माझ्यासोबत, मी तुका दाखवते. तू खूपच छोटा दिसतोय. तुला सापडणार आहे रस्ता नक्की? मी बारको असल्यामुळे काय आला, सगळी दुनिया फिरते मी. अरे एकटो येईल मग रस्ते माहित नको. अरे अडेचे रस्ते बरे नसतं, वेळ काळ बघून येऊ का? अरे मी जास्त गावी येत नाही, नवीनच आलोय ना, मग रस्ते तरी कसे माहिती असणार. आणि हे काय, नेटवर्क पण नाही इथे. मॅप मध्ये बघितलं असतं तर ते पण समजणार नाही आता. आमका आयत असलं काय माहित नाही. आमच्या दररोज पायाखालची वाट आहे. दररोज फिरणारे आम्ही. मला पण फिरायला ना खूप आवडतं. असं ट्रॅव्हल करायला एकदम आणि एक्सप्लोअर करायला. काय मेलं इंग्लिश बोलतात तसं काय आम्ही अंगणवाडीच फेल असतो. काय झालं? नाही खरं काय तुका हे फिराक आवडतं मग तू हे नाही कुठे येणं. अरे मुंबईला असतो ना, त्याच्यामुळे जास्त सुट्टीच मिळत नाही. अरे मुंबईत जातात तर मग त्या गर्दीतच हरवायला जातात. अरे तर खरं आहे, पण एकदा शहरात माणूस गेला ना की येताना फार मुश्किल आहे बघ. अरे वेळच गावत नाही. बघायचं तेव्हा कामावर आणि घरी, कामावर आणि घरी. तर हा अशा माणूस पिंजऱ्यात डांबून ठेवल्यासारखं. आता बोलतच राहणार आहे की रस्ता पण दाखवणार आहे मला. होय तर माझ्यापेक्षा आणि रस्तो कोणाक माहिती या. थंडी खूप आहे इकडे ना, जरा जास्तच आहे थंडी. हिंदी म्हणजे मरणाची या. पुढे जाऊन शेकोटी पेटवतो. जाऊया पुढे, पण व्हायची एक काम करून येते. काम आता कसलं काम? लघुशंका. थांब जातस तर सांभाळून जा. पुढे जागा बरी नाही हा. ज्या वाटेन जाशील त्याच वाटेने ये, भटका नको. काय हो झाला तरी. आणखी कुठे जाणार? आलो लगेचच. ही बॅग पकडा जरा, आलो तुम्ही 2 मिनिटात. कसली जागा आणि कसलं काय, 2 मिनिटाचं काम आणि 4 तास लेक्चर.
सांगितलेलं आहे तुका, जसं जाशीत तसं ये. पण मला काय माहिती ती पांढरे चेटकीन दिसेल आणि ती तुला बघून कशी गायब झाली. म्हणजे मी हयलोच आहे ना, तू नवीन इलं मारे. पण असा जाऊचा आहे ना तुका, चल लवकर नाही तर मी जातोय. ए थांब थांब इले मी पण इले. ए थांब थांब. हा. परत येत रवतलं की नाही हरडे. अरे येणार म्हणजे मला आठवतंय आम्ही मे महिन्यात यायचो सगळा परिवार एकत्र. आम्ही चिल्लर बार्टीनं मज्जा करायचो त्या सुट्टीच्या दिवसात. लहानपणीचे कुठले गेम खेळले नाही ना ते मला सांग. सकाळी सकाळी उठलो ना की धावत अंघोळ करण्यासाठी नदीच्या काठावर पोहोचायचो. दुपार झाली ना की मस्तपैकी सगळीजणं धावत जायचो आणि कोणत्या तरी परड्यात जायचो आणि तिथले आंबे चोरायचे आणि मस्तपैकी लोणचं करायचो आणि खायचो. सगळं मिस करतो यार. आपलं बालपण किती भारी असायचं ना. आणि ते पण कोकणात. ते म्हणतात ना कोकणामध्ये जन्मायला आणि यायला फार मोठं भाग्य असावं लागतं. उगाच नाही कोकणात स्वर्ग म्हटलेला हा. हा आता इला मालवानी मग. का तर हाच. अरे पण तू तुझ्याबद्दल काहीच नाही सांगितलं. तू कुठे राहतोस, काय करतोस आणि तुझं नाव पण नाही सांगितलंस तू. अरे ह्या का आईनं गेलं की लागत. अरे पण नाव अरे नंतर भेटते, फिरायचा अजून. फिरायचा म्हणजे अरे फिरायचा नाही, फिरत जाऊचा असं बोललंय. ठीक आहे चल भेटू. अरे थँक्यू म्हणायचंच राहून गेलं. अरे एवढ्या लवकर कुठे गेला. अरे इलस होय. बस चाय घेऊन दिले मी तुका. हा हा घेऊन. काय मग कसा वाटला य किती दिवसांनी इलस. लहानपणी आपलं यायचंच. हो ते तर आहेच. मस्त आहे गाव. एकदम कोकण फिलिंग वाटतं. होय ना, मग आमचं गावच तसं आ. रात्री किती उशीर झाला, रस्ताच सापडत नव्हता. मग तो कोण बबण्याचा झेल मिळाला. मग त्याच्या बरोबर आलो. त्याला काहीतरी रस्ते माहिती होते. मग तो घेऊन आला मला इथे. बबण्याचं झील. पण नाव काय त्याचा. बबनो कोण नाहीच आमच्याकडे. पिंटो हा, आबलो हा, पपलो हा, बाबलो हा, पण ह्यो बबनो नाहीच हा. आणि हा ते तो झील तर नाहीच नाही. पण त्याने मला सांगितलं की बबण्याचं झेल म्हणून. जरा थांब, तुका कधी मिळालं तो, म्हणजे कितीच्या दरम्यान. हा एवढं लक्षात नाही. पण 12:30-12च्या दरम्यान मिळालेलो. काय आत्ता सगळा समजला माका. देव पावलो बाबा. काय समजलं मला पण सांग. अरे बबण्या बिबण्या तो झील नसान, तो देवचार होतो.
देवचार म्हणजे अरे तेनीच तुका भटकलेलंस तो आणून सोडलेन. एका तऱ्हेने आपल्या गावचो देवच तो. म्हणजे 1 मिनिट, आता समजतंय मला. तू माझा उलटा काय विचारतोय? तू हे काय करतो तसं आहे माझ्या वागा. देव शिकणार आहे आम्ही. माझ्यापेक्षा अनेक कोणाला माहिती आहे. अरे पण ना, अरे नंतर भेटत फिरायचं अजून. ठीक आहे चल भेटू. अरे शंकी म्हणायचंच राहून गेलं. अरे एवढ्या लवकर कुठे गेला? आणि एक, जेव्हा मी आणि त्याने आपलं नावही नाही सांगितलं. म्हणजे